Hello all. In last lecture, we have seen the various types of copies. So we have seen some points. Let's just revise that point and we will start the new one. Descriptive copy, the types of copies. First is topical copy, which means it make uses of current events and topics in his copy. टॉपिकल कॉपीमध्ये एखादा टॉपिक जो आहे तर त्या टॉपिक किंवा तो जो करंट इव्हेंट आहे तर त्याला फोकस करून तिथे कॉपी जी आहे ही बनवली जाते. कॉपी मीन्स इट इज अ शॉर्ट अँड ब्रीफ प्रमोशनल मेसेज. Let's see here. This is the topical copy example. Next, we will see the descriptive copy. See, descriptive copy means it describes the important and relevant characteristics, that is the USP points, means unique selling proposition or unique selling points, and it shows the different features of that product and different types of uses and all the descriptive information about that product. This is the example. Next is scientific copy. Scientific copy means these kinds of ads are generally used by the drugs and pharmaceuticals firms, elaborating the technical details of the product. समटाइम्स ॲडव्हर्टाईज आपण ज्या बघतो तर त्यामध्ये काही टेक्निकल टर्म्स किंवा टेक्निकल गोष्टी तिथे डिटेलमध्ये सांगितल्या जातात. लाईक एखादा जर मेडिसिन असेल तर त्यामध्ये कोणते ड्रग्स यूज केलेत. तर असे सायंटिफिक जे इन्फॉर्मेशन आहे, टेक्निकल गोष्टी आहेत तिथे सांगितल्या जातात. अँड दिस टाइप ऑफ कॉपी इज युजली मीन फॉर द प्रोफेशनल or for those who interested in such type of information. Let's see the example. Say this. इथे टेलिव्हिजनवरची वेल नोन ॲड आहे तर इथे त्या प्रॉडक्टमध्ये किंवा त्या प्रॉडक्ट जे आहे हे कशावरती रेमेडियल ॲक्शन्स घेतल्या जातात हे इथे दाखवलेले आहेत. देन याच्यात जे कोणते कंटेंट्स यूज केले आहेत तर ते सुद्धा बरेचदा ॲड्समध्ये डिस्क्राईब केले जातात. त्याच्या टेक्निकल टर्म्स आहेत, ज्या टर्मिनॉलॉजीज आहेत तर त्या सुद्धा इथे यूज केल्या जातात. नेक्स्ट इज institutional copy. Institutional copy does not aim at selling the product. इथे कोणतेही प्रॉडक्ट सेल केलं जात नाही. बट द नेम ऑफ इन्स्टिट्यूशन, बट इट शोज द नेम ऑफ इन्स्टिट्यूशन. इथे जे एखादी इन्स्टिट्यूशन आहे किंवा एखादी कंपनी आहे तर तिचं नेम जे आहे हे शो केलं जातं. इट इज ऑल्सो नोन ॲज अ कॉर्पोरेट ॲडव्हर्टायझिंग. एखादी कंपनी प्रमोट करताना किंवा तिचं गुडविल मार्केटमध्ये क्रिएट करताना बरेचदा अशा टाईपच्या ॲड्स ज्या आहेत त्या केल्या जातात. To create the goodwill in marketplace. It also known as a corporate advertising, and this type of advertisement is used to present the company's image. कंपनीची जी पॉझिटिव्ह इमेज आहे किंवा कंपनीची मार्केटमध्ये ओव्हरऑल तिचं जे काही इमेज आहे ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी इन्स्टिट्यूशनल कॉपी या टाईपमधून ती कंपनी, ती इन्स्टिट्यूशन जी आहे ही प्रमोट केली जाते. इन शॉर्ट ती ॲडव्हर्टाईज केली जाते. It induces the prospect to make a purchase relying on the trust of brand has created over the year in market. मार्केटमध्ये अशा बऱ्याचशा कंपनीज आहेत की ज्या मार्केटमध्ये खूप काळ त्यांनी सर्व्हाइव्ह केलेलं आहे. काही अशा कंपनीज सुद्धा आहेत की ज्यांनी मार्केटमध्ये त्या न्यूली इंट्रोड्यूस झालेल्या आहेत. सो ते इथे ज्या न्यूली इंट्रोड्यूस झाल्या तर मार्केटमध्ये त्यांना सर्व्हाइव्ह करण्यासाठी इन्स्टिट्यूशनल कॉपीचा इथे बेनिफिट होऊ शकतो. आता ज्या कंपनीज ऑलरेडी आहेत, मीन्स दे आर already existing in the marketplace. So they show their goodwill or the corporate image of that company with the help of this institutional copy. सो बेसिकली इथे कोणतेही प्रॉडक्ट सेल केलं जात नाही. जस्ट ती इन्स्टिट्यूशन किंवा ती जी कंपनी आहे त्याची त्यांची जी कॉर्पोरेट इमेज आहे किंवा कंपनीची त्यांची जी इमेज आहे ही ॲडव्हर्टाईज केली जाते. इन्स्टिट्यूशनल कॉपी. Next is educational copy. It aims at educating the people regarding the features, uses of the product, and the operations of that product, and so on. समटाईम्स ज्या ॲडव्हर्टाईज असतात तर त्यामध्ये बरेचदा त्या प्रॉडक्टचे फीचर्स मेनली इथे डिस्क्राईब केले जातात विथ द हेल्प ऑफ द युजेस ऑफ प्रॉडक्ट. त्याचबरोबर त्याचे युजेस जे आहेत, त्याचे बेनिफिट्स जे आहेत, हाऊ टू यूज दॅट प्रॉडक्ट, देन द ऑपरेशन्स ऑफ दॅट प्रॉडक्ट, and all this information are given in the advertisement.
Usually, the introductory appeal is made in this style when the product is introduced in a marketplace at a first time. See, when the companies arrive in marketplace at a first time, so they can they can mainly advertise the product with the help of some free gifts, then some extra benefits. बेसिकली मार्केटमध्ये जेव्हा इंट्रोडक्टरी फेजमध्ये प्रॉडक्ट असतं तेव्हा त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बऱ्याचशा ऑफर्स ज्या आहेत त्या दिल्या जातात. सो व्हेरियस गिफ्ट्स देन डेमॉन्स्ट्रेशन ऑफ दॅट प्रॉडक्ट, त्याचबरोबर ते प्रॉडक्ट कसं यूज केलं पाहिजे, त्याचे युजेस, त्याचे बेनिफिट्स, हाऊ टू यूज दॅट प्रॉडक्ट, देन द डेमॉन्स्ट्रेशन ऑफ दॅट प्रॉडक्ट. सो ऑल दिस इन्फॉर्मेशन इट इज ऑल कंटेन इन एज्युकेशनल कॉपी. सो बेसिकली सगळी इन्फॉर्मेशन जी आहे एज्युकेशनल कॉपीमधून लोकांपर्यंत इझिली पोहोचवली जाते. विल सी द एक्झाम्पल्स. सी एज्युकेशनल कॉपीमध्ये एक एक्झाम्पल इथे दिलं आहे, ज्या ॲक्वागार्ड किंवा प्युअरच्या ज्या काही ॲड्स आहेत, मीन्स तिथे वॉटर प्युरिफिकेशन दाखवलं जातं. सो इथे कसं तो यूज करायचं आहे किंवा कशाप्रकारे तिथून जे वॉटर आहे हे प्युरिफाय होणार आहे किंवा त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी इन्क्लूड आहेत ह्या सगळ्या दाखवल्या जातात. टेलिव्हिजनवर सुद्धा तुम्ही ॲड्स बघितल्या असतील किंवा न्यूजपेपरमध्ये सुद्धा या बऱ्याचशा ॲड्स येतात. हाऊ टू यूज दॅट प्रॉडक्ट, देन मेक युअर वॉटर 100% क्लीन, 100% प्युअर. तशा ॲडव्हर्टाइज इथे दिलेली आहे इन्फॉर्मेशन. तसंच ॲडव्हर्टाइजमध्ये दिलेली असते. नेक्स्ट एक्झाम्पल इज टूथपेस्ट. इथे टूथपेस्टचं एक एक्झाम्पल आहे की ज्यामध्ये तुम्ही टूथपेस्ट किती वेळा यूज केली पाहिजे, कशी यूज केली पाहिजे, त्याच्यामुळे काय काय बेनिफिट्स होतात, बरेचदा हे सगळे दाखवले जातात. सो दिस इज द एक्झाम्पल्स ऑफ एज्युकेशनल कॉपी. Next point is suggestive copy. It is useful where the reader is confused about the quality of the product and it's not in the position to take a decision about the purchase of product. See, many times मार्केटमध्ये सेम टाईपचे प्रोडक्ट्स खूप सारे असतात. मीन्स विथ द सेम फीचर्स. लाईक जे प्रोडक्ट आहे तर त्याचा सबस्टिट्यूट म्हणून किंवा तशाच प्रकारचं एखादं दुसरं प्रोडक्ट सुद्धा असतं. देन द कस्टमर्स गेट कन्फ्युज्ड. मग अशा वेळेला काय होतं तर कस्टमर्स हे कन्फ्युज्ड होतात वेदर वी परचेस इन दॅट प्रोडक्ट ऑर अनदर प्रॉडक्ट. हे प्रोडक्ट परचेस करू की अजून दुसरं प्रोडक्ट परचेस करू. सो इथे जेव्हा ते कन्फ्यूज होतात तेव्हा ते क्वालिटी ऑफ दॅट प्रोडक्ट, बऱ्याचदा क्वालिटीमध्ये सुद्धा कन्फ्युजन होण्याची शक्यता असते. क्वालिटी सुद्धा सेम असते, प्रॉडक्ट सुद्धा सेम असतं, मार्केट पोझिशन सुद्धा सेम असते. सो कस्टमर्स कन्फ्यूज होऊन जातात. मग अशा वेळेला सजेस्टिव्ह कॉपी. In this copy, the suggestive language is used where the hidden meaning is to be picked by the readers. सजेस्टिव्ह कॉपीमधून काय केलं जातं तर एक्झॅक्ट ॲडव्हर्टाईजमधून जे त्यांना मिनिंग कळायला हवंय, सजेस्टिव्ह लँग्वेजमधून ते हिडन मिनिंग जे आहे लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. ते जे रीडर्स आहेत, जे न्यूजपेपर रीड करतात, तर त्यांना त्यातलं जे हिडन मिनिंग आहे की त्यातून जो अर्थबोध व्हायला हवाय तो सजेस्टिव्ह कॉपीमधून इझिली होतो. So it is the useful where the reader is confused about the quality of that product and not in the position to take the decision about purchasing that product. मग जेव्हा एखादा रीडर हा दोन्ही ॲडव्हर्टाईज बघून कन्फ्युज्ड होतो, त्याला क्वालिटीमध्ये लक्षात येत नाही की कोणतं प्रॉडक्ट आपल्याला परचेस करायचं, देन सजेस्टिव्ह कॉपी हेल्प्स दॅम. सजेस्टिव्ह लँग्वेजमधून जो हिडन मिनिंग आहे, जो हिडन अर्थ त्यात आहे, तो रीडर्सपर्यंत इझिली पोहोचतो. Next is comic or humorous copies. Such an ad uses the humorous and dramatized situation. बरेचदा ॲड्समध्ये कॉमिक किंवा ह्युमरस ॲड्स असतात. ते तिथे एखादं सिच्युएशन ड्रॅमटाईज केली जाते, त्यातून ह्युमर क्रिएट केला जातो. The ad carries the comic effect through use of exaggeration or caricature. Favicol ads make a use of such copy. आता टेलिव्हिजनवरती किंवा न्यूजपेपरमध्ये सुद्धा आपण ज्या ॲड्स बघतो तर त्यामध्ये अशा काही ॲड्स असतात की ज्यामध्ये त्या ॲड्स खूप ह्युमरस दाखवल्या गेल्यात. म्हणजे तिथे एक स्टोरी क्रिएट केली जाते आणि त्या स्टोरीमधून तिथे ह्युमर क्रिएट केला जातो. विल सी द एक्झाम्पल्स लाईक जस्ट अ सेकंड. सी दीज आर द ॲड्स. ह्या काही ह्युमरस ॲड्स आहेत की ज्यामध्ये एक ह्युमर क्रिएट करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. लाईक कुछ भी कर लो हिलेगा नहीं.
अब उठा के दिखाओ, like this type of ads. Then potato voice. Then जो खाए खो जाए, 5 star ad. Well known ads are here की जिथे ह्युमर क्रिएट केला जातोय आणि त्यातून इन्फॉर्मेशन जे आहे, प्रमोशनल जो मेसेज आहे तो टार्गेटेड ऑडियन्स पर्यंत इझिली पोहोचतोय. बरेचदा ऍड्समध्ये फेविकॉलची एक मध्ये जुनी ऍड होती की ज्यामध्ये अ, एक कॅची फ्रेज यूज केली जायची, लाईक फेविकॉल का जोड है टूटेगा नहीं, लाईक दिस. Next is narrative copy. Such an ad copy narrates a story or incident to give the information about the brand. बरेचदा अशा प्रकारचे सुद्धा ऍड्स असतात की ज्यामध्ये जी कॉपी तयार केली आहे ती नॅरेटिव्ह कॉपी असते. मीन्स तिथे एक स्टोरी क्रिएट केली जाते आणि त्या स्टोरीमधून तो जो प्रमोशनल मेसेज आहे हा टार्गेटेड ऑडियन्स पर्यंत कन्व्हे केला जातो. इट ऑल्सो ट्रायज टू टेल हाऊ प्रोडक्ट कॅन बी युजफुल टू द रीडर बाय नॅरेटिंग इन्सिडेंट. बरेचदा ते प्रॉडक्ट कसं बेनिफिशियल असेल किंवा त्याचे जे ॲडव्हान्टेजेस आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नॅरेटिव्ह कॉपी थ्रू आपण इझिली पोहोचवू शकतो इन्फॉर्मेशन जी आहे ती. नेक्स्ट मेन पॉइंट इज, सो नॅरेटिव्ह कॉपी इथपर्यंत आपले जे टाइप्स ऑफ व्हरायटी ऑफ कॉपीज आहेत हे कम्प्लीट झालेत. विल सी द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज layout. Layout refers to the arrangement of various elements of advertising such as headlines, illustration, logo and so on. तर लेआउटमध्ये काय येतं, लेआउटमध्ये हे सगळे कंटेंट्स आहेत लाईक हेडलाईन. हेडलाईन ॲडव्हर्टाईज जे मेन जी लाईन आहे की जी हेडलाईन आहे त्याची जी सगळ्यात फर्स्ट आपण जी बघतो हेडलाईन. देन इलिस्ट्रेशन. इलिस्ट्रेशन मीन्स एक इलिस्ट्रेशन दिलं तर मग ते टेलिव्हिजन असेल किंवा न्यूजपेपर असेल तर ते हाऊ ते इलिस्ट्रेट करून दाखवलं जातं की ते प्रॉडक्ट आपल्याला कसं यूज करायचंय. देन लोगो, द पर्टिक्युलर लोगो ऑफ दॅट कंपनी. So layout contains all these elements like headline, illustration, logo, and so on. While a copywriter is responsible for the words, that is the copy. Copy कोण बनवतं तर copywriter. Copy means it is a short and brief explanation or promotional message. ॲडव्हर्टायझिंग जेव्हा जेव्हा आपण ॲडव्हर्टाईज बनवतोय तर त्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये जे शॉर्ट अँड ब्रीफ एक्सप्लेनेशन द्यायचं आहे, द टेक्स्च्युअल कॉपी, दॅट इज द कॉपी. द आर्ट डिरेक्टर इज रिस्पॉन्सिबल फॉर द इलिस्ट्रेशन अँड लेआउट. जसा कॉपीरायटर हा त्या वर्डसाठी रिस्पॉन्सिबल आहे तसाच आर्ट डिरेक्टर त्या इलिस्ट्रेशनसाठी त्या लेआउटसाठी रिस्पॉन्सिबल आहे. लेट्स सी द प्रिन्सिपल्स ऑफ इफेक्टिव्ह लेआउट. आता काही प्रिन्सिपल्स आहेत, सो आपण वन बाय वन ते बघूया. फर्स्ट इज focus on dominant element. Layout must focus on dominant element. Dominant element means it is the most important part of that advertisement. प्रत्येक ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये असा एक डॉमिनंट एलिमेंट असतो, मीन्स असा एक इम्पॉर्टंट एलिमेंट असतो की जो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, की तो जास्त हायलाईट झाला पाहिजे. सो फोकस ऑन दॅट डॉमिनंट एलिमेंट. मग त्या ॲडव्हर्टायझिंगमधला जो इम्पॉर्टंट एलिमेंट आहे त्याच्यावर जास्त फोकस केला पाहिजे. इट मे बी हेडलाईन, द इलिस्ट्रेशन ऑर द स्लोगन. मग आता तो डॉमिनंट एलिमेंट जो आहे हा कदाचित तो हेडलाईन असू शकेल, ते इलिस्ट्रेशन असेल किंवा त्या ॲडव्हर्टाईजचं स्लोगन असेल. द डॉमिनंट एलिमेंट मस्ट बी हायलाइटेड. जो इम्पॉर्टंट पार्ट आहे, जो डॉमिनंट पार्ट आहे तो हायलाईट हा जास्तीत जास्त झाला पाहिजे. इट मस्ट बी लार्ज अँड शोन इन द ब्राईट कलर. बेसिकली जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे त्या ॲडव्हर्टाईजमधली ती मोठ्या फॉन्टमध्ये लार्ज साईजमध्ये दाखवली पाहिजे, ॲज वेल ॲज द ब्राईट कलर, की जो इझिली अट्रॅक्ट होईल, कस्टमरचं इझिली अटेन्शन ग्रॅब केलं जाईल. सो असे ब्राईट कलर्स जे आहेत ते ॲडव्हर्टाईजमध्ये यूज केल्याने ती ॲडव्हर्टाईजसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह होऊन जाते. इट हेल्प्स टू ग्रॅब द अटेन्शन ऑफ टार्गेटेड ऑडियन्स. इट मस्ट लुक बेटर दॅन द अदर पार्ट्स ऑफ मस्ट द ॲड्स. बरेचदा काय होतं तर असे जे आपण कलरफुल एखादी ॲडव्हर्टाईज करतो किंवा तिथे ब्राईट कलर्स यूज केले असतील, ती इतर ॲड्सपेक्षा जास्त उठून दिसते. The dominant element attract the attention of readers.
जे रीडर्स आहेत न्यूजपेपरमध्ये रीड करणारे, सो ते रीडर्स किंवा मॅगझिनमध्ये ॲडव्हर्टाईज जे असतात ते रीड करणारे जे रीडर्स आहेत, तर त्यांचं अटेन्शन इथे इझिली ग्रॅब केलं जातं. जेव्हा कलरफुल एखादी ॲडव्हर्टाइजमेंट असेल किंवा त्यातला जो इम्पॉर्टंट एलिमेंट आहे किंवा जो डॉमिनंट एलिमेंट आहे, तो जास्तीत जास्त हायलाईट केल्यामुळे हे सगळं इझिली होणार आहे. नेक्स्ट पॉइंट इज युनिटी. The advertisement consists of many elements of such copy, like headline, slogan, body, body logo, and so on. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बरेचसे एलिमेंट्स आहेत. मग त्यामध्ये कॉपी आहे. कॉपी मीन्स शॉर्ट प्रमोशनल मेसेज, देन हेडलाईन. बेसिकली हेडलाईन ही न्यूजपेपरच्या किंवा मॅगझिनच्या हेडिंगला असते. हेडिंग मीन्स फर्स्ट लार्ज फॉन्टमध्ये ही हेडलाईन दिली जाते. देन स्लोगन्स, त्या ॲडव्हर्टाइजचं जे स्लोगन आहे ते असतं. देन बॉडी लोगो, जे प्रोडक्ट आपण ॲडव्हर्टाइज करतोय त्या कंपनीचा स्वतःचा जो काही लोगो आहे, दॅट इज द बॉडी लोगो, अँड सो ऑन. सो advertising consists of such a copy, headline, slogan, body logo, and so on. All these elements must work together and there must be unity in the elements. बेसिकली या सगळ्या गोष्टींना इथे युनिटी असं कन्सिडर केलेलं आहे. सो एखादी ॲडव्हर्टाईज ही सक्सेसफुल किंवा इफेक्टिव्हली लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या सगळ्या एलिमेंट्सचं कॉम्बिनेशन तिथे असणं इम्पॉर्टंट आहे. त्याची इथे रिक्वायरमेंट आहे. दॅट्स वाय सेकंड एलिमेंट इज युनिटी. Next element is use of contrast. Contrast ads stand out because they appear different. For example, if all ads are in magazine are colored, and if one ad is in the black and white, then black and white ad will stand out in contrast. सी यूज ऑफ कॉन्ट्रास्ट मीन्स जर सगळ्याच ॲडव्हर्टाइजमेंट जर कलरफुल असतील की ज्यामध्ये सगळीकडेच ब्राईट कलर यूज केलेत, मग अशा सेम सेम दिसणाऱ्या ॲड्समधून जर एखादी ॲडव्हर्टाईज ही ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये असेल, मग ही सगळ्यांपेक्षा खूप वेगळी दिसते. इट स्टँड आउट डिफरंटली. सो दिस इज यूज ऑफ कॉन्ट्रास्ट. मग याला इथे कॉन्ट्रास्ट म्हटलेलं आहे. जर बाकीच्या ॲडव्हर्टायझेस सेम असतील किंवा तिथे सेम कलर यूज केले असतील किंवा सगळ्याच ॲडव्हर्टायझेस जर कलरफुल असतील, तर एखादी जी ब्लॅक अँड व्हाईट ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती जास्त त्यामध्ये उठून दिसते किंवा ती त्यांच्यामध्ये खूप डिफरंट वाटते. सो इट स्टँड्स आउट व्हेरी डिफरंटली. सो यूज ऑफ कॉन्ट्रास्ट. Next is proportion of space. The advertisement must maintain the proportion. The entire space must get divided among the different parts of ads. The division must not be equal. If all parts have the same space, and then the ad will not look good. बेसिकली जे ॲडव्हर्टाईज आहेत तर त्यामध्ये एक स्पेस जी आहे मेंटेन केली पाहिजे. त्यामध्ये एक सेम प्रपोर्शन सगळ्यांमध्ये शक्यतो असलं पाहिजे. द एंटायर स्पेस मस्ट गेट डिवायडेड अमंग द डिफरंट पार्ट्स ऑफ ॲड्स. त्या ॲडमध्ये जसे जसे पार्ट आहेत त्या पार्टमध्ये जे ॲड डिव्हाइड झाली असेल तर त्यामध्ये तिथे एक जेवढी स्पेस रिक्वायर आहे ती सगळी तिथे दिली पाहिजे. द डिव्हिजन मस्ट नॉट बी इक्वल इफ द पार्ट हॅव द सेम स्पेस अँड देन द ॲड विल नॉट लुक गुड. प्रत्येक पार्टला त्याला जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढी स्पेस असली पाहिजे. जर सगळ्यांना आपण सेमच स्पेस दिली देन ती ॲड तेवढीशी इफेक्टिव्हली लोकांपर्यंत पोहोचणार नाही किंवा ती इट्स नॉट लुक गुड. ती तेवढीशी चांगली दिसणार नाही. सो मोर स्पेस मस्ट बी प्रोव्हाइडेड टू डॉमिनंट और इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द ॲड. ॲडव्हर्टायझिंगचा जो इम्पॉर्टंट पार्ट आहे तिथे जास्तीत जास्त स्पेस मोकळी दिली पाहिजे. तो जास्तीत जास्त पार्ट हायलाईट झाला पाहिजे. देन लेस स्पेस मस्ट बी गिवन टू द लेस इम्पॉर्टंट पार्ट. मग त्यातले जे बाकीचे उरलेले जे पार्ट्स आहेत की जे तेवढेसे इम्पॉर्टंट नाही आहेत, लेसर इम्पॉर्टंट दॅन डॉमिनंट, देन तिथे थोडी स्पेससुद्धा इनफ आहे. सो त्या पार्टप्रमाणे त्याला जेवढी रिक्वायरमेंट आहे त्या अकॉर्डिंगली तिथे स्पेसचं प्रपोर्शन ठेवलं पाहिजे. सगळीकडे आपण सेमच एलिमेंट ठेवला किंवा जर सगळीकडे आपण सेमच प्रपोर्शन ठेवलं तर ती ॲडव्हर्टाईज तेवढीशी इफेक्टिव्ह नाही होणार. सो जिथे जास्त रिक्वायरमेंट आहे तिथे जास्त स्पेस आपल्याला ठेवायला हवे. जिथे कमी रिक्वायरमेंट आहे तर तिथे आपल्याला त्या अकॉर्डिंगली तिथे स्पेस ही द्यावी लागणार आहे.
Next point is eye movement. An effective layout covers the movement of eye. The movement of the eye from left to right. ज्या ॲडव्हर्टाइज आपण बघतो, तर त्याच्यात हा सुद्धा एलिमेंट खूप इम्पॉर्टंट आहे, की आपल्या आय मूव्हमेंट आपले जे डोळे आहेत, तर त्यांची मूव्हमेंट कशी होते. द मूव्हमेंट ऑफ आय इज फ्रॉम लेफ्ट टू राईट. अ पर्सन फर्स्ट लुक अप अँड देन लुक डाऊन. जर आपण हॉरिझॉन्टल फॉर्मॅटमध्ये जर ती ॲड असेल, तर तिची आय मूव्हमेंट ही लेफ्ट टू राईट असावी. जर व्हर्टिकल असेल, तर देन द पर्सन फर्स्ट लुक अप अँड देन ही लुक डाऊन. फर्स्ट आपण वरती बघतो, फर्स्ट लुक अप अँड देन ही लुक्स डाऊन. आपण नंतर जो ॲडव्हर्टायझिंगचा जो लास्ट पार्ट आहे किंवा खाली जो पार्ट आहे तो आपण बघतो. तर जशा प्रकारची ॲडव्हर्टाइज असेल, जर ती हॉरिझॉन्टल असेल, देन लेफ्ट टू राईट. जर व्हर्टिकल फॉर्ममध्ये असेल, देन वी लुक अप अँड देन वी लुक डाऊन. So in the ad, the advertising message must move from left to right and from top to bottom. So ॲडव्हर्टायझिंगचा जो मेसेज आहे तो मस्ट बी लेफ्ट टू राईट असावा किंवा जर व्हर्टिकल असेल तर तो टॉप टू बॉटम असावा. सो आपली आय मुवमेंट सुद्धा इथे खूप इम्पॉर्टंट आहे. सो इथे सुद्धा त्याच्याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. नेक्स्ट पॉइंट इज द लेआउट मस्ट बी सिम्पल. शक्यतो लेआउट जो आहे हा सिम्पल असावा. इट मस्ट हॅव व्हेरी फ्यू एलिमेंट्स इन इट. Then the lesser the element, the stronger will be the impact. ॲडव्हर्टायझिंगचा जो लेआउट आहे, लेआउटमध्ये कॉपी आहे, देन हेडलाईन आहे, लोगो आहे, स्लोगन आहे. हे सगळे इट मस्ट बी सिम्पल. हे सगळं सिम्पल असलं पाहिजे. व्हेरी फ्यू एलिमेंट्स इन इट. जी लेआउट आहे तर ती लेआउटमध्ये कमीत कमी एलिमेंट असले पाहिजेत. जेवढे एलिमेंट कमी असतील, द लेसर द एलिमेंट द स्ट्रॉंगर विल बी द इम्पॅक्ट. जेवढे एलिमेंट कमी असतील, जर कमी असतील आणि ते सिम्पली तिथे फोकस केले असतील, सिम्पली शो केले असतील, त्यांचा इम्पॅक्ट जो आहे हा खूप स्ट्रॉंग पडणार आहे. टू मेनी पार्ट्स ऑफ ॲड्स विल मेक इट कंजेस्टेड. जर ॲडव्हर्टाइजमध्ये आपण खूप सारे पार्ट जर आपण इन्क्लूड करत असू किंवा तिथे खूप सारे एलिमेंट्स जर आपण शो करत असू, देन इथे ती ॲडव्हर्टाइज खूप कंजेस्टेड होऊन जाते, की तिथे खूप पार्ट्स दिसत राहतात. सो जेवढे कमी एलिमेंट असतील तेवढीच ती ॲडव्हर्टाइज इफेक्टिव्हली आणि स्ट्रॉंगली लोकांपर्यंत पोहोचणार आहे. द ॲड मस्ट अल्सो हॅव इनफ ऑफ एम्प्टी स्पेस. प्रत्येक ॲडव्हर्टाइजमध्ये एक त्याला जेवढी रिक्वायरमेंट आहे तर तेवढी एम्प्टी स्पेस सुद्धा तिथे ठेवली पाहिजे. इट मस्ट नॉट लुक व्हेरी क्राउडेड अँड कॉम्प्लिकेटेड. जी ॲडव्हर्टाइज आहे ही खूप कॉम्प्लिकेटेड किंवा क्राउडेड दिसू नये. त्याच्यामध्ये खूप गर्दी केलेली नसावी. सिम्पल त्याला स्पेस जेवढी रिक्वायर आहे तेवढी देऊन, त्यात कमीत कमी एलिमेंट देऊन जेवढी ॲडव्हर्टाइज सिम्पल करता येईल तेवढी केली पाहिजे. लेआउट जी आहे ही सिम्पल असली की ॲडव्हर्टाइज तेवढीच स्ट्रॉंग होऊन जाते. Ease of readability. The reader must be able to read advertisement easily and quickly. The font size must not be seen. ॲडव्हर्टाइज करताना लेआउट जे आहे त्या लेआउटमध्ये आपण जो ॲडव्हर्टायझिंग मेसेज कॉपी जी आहे ही आपण जी कॉपी तिथे इन्सर्ट करतोय, इट मस्ट बी एबल टू रीड. जे रीडर आहेत तर त्यांना ती वाचता आली पाहिजे. त्यांना ती क्विकली ॲनालाइज झाली पाहिजे. सो त्यातलं जे वर्डिंग आहे इट शुड बी सिम्पल अँड इझिली अंडरस्टँडेबल. द फॉन्ट साईज मस्ट नॉट बी इक्वल. ॲडव्हर्टाइजमध्ये प्रत्येक एलिमेंटच्या रिक्वायरमेंटनुसार त्याची साईज असली पाहिजे. आता हेडलाईन असेल तर ती खूप लार्ज फॉन्टमध्ये असली पाहिजे. जो ॲडव्हर्टायझिंग प्रमोशनल मेसेज आहे तो कंपॅरेटिव्हली लेसर फॉन्ट साईज असेल तरीही त्याला इनफ आहे. सो फॉन्ट साईज मस्ट नॉट बी फर्स्ट नॉट बी इक्वल ऑर सेम. फॉन्ट साईज शक्यतो स्मॉल असू नये. ती इझिली अंडरस्टँडेबल. हेडलाईन असेल तर ती लार्ज साईजमध्ये हवी. देन तिथे जर जो एलिमेंट आहे त्या रिक्वायरमेंटनुसार तिथे त्याची साईज ही चेंज होत जाते. यूज ऑफ कॅपिटल लेटर्स मस्ट बी अवॉइडेड फॉर फुल पॅराग्राफ. तर जेव्हा न्यूजपेपर किंवा मॅगझिनमध्ये आपण ॲडव्हर्टाईज बघतो तर त्याच्यामध्ये पॅराग्राफ टाईप ॲडव्हर्टाइजमेंट दिलेले असतात. सो पॅराग्राफमध्ये जी इन्फॉर्मेशन आहे, जो टेक्स्च्युअल मेसेज आहे तर तो शक्यतो कॅपिटल लेटर्समध्ये असू नये.
नॉर्मल लेटर्समध्ये असावा. ओन्ली सिग्निफिकंट वर्ड्स ऑर सेंटेन्स मस्ट बी रिटन इन कॅपिटल लेटर्स. मग त्यातले जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत किंवा सेंटेन्सच्या सुरुवात होत असेल, स्टार्ट होत असेल, तर अशा वेळेला तिथले जे वर्डिंग आहेत तर ते कॅपिटल लेटर्समध्ये असावे. सगळा जो पॅराग्राफ आहे तो कॅपिटल लेटरमध्ये करणं अवॉइड केलं पाहिजे. सो दिस इज ईज ऑफ रीडेबिलिटी. Next point is use of white space. The advertisement must not appear crowded. ॲडव्हर्टाइजमध्ये इट्स नॉट गेट टू मच एलिमेंट्स ऑन इट. ॲडव्हर्टाइजमध्ये खूप सारे एलिमेंट्स नसावेत. शक्यतो तिथे ती ॲडव्हर्टाइज कुठेही क्राउडेड वाटणार नाही ना याची काळजी घेतली पाहिजे. देअर मस्ट बी इनफ व्हाईट स्पेस ऑर ब्लँक स्पेस टू मेक लुक अनक्लटर्ड अँड प्लीजिंग. ॲडव्हर्टाइजमध्ये कमीत कमी एलिमेंटमध्ये जास्तीत जास्त ती ॲडव्हर्टाइज जी आहे ही इफिशियंट वाटण्यासाठी तिथे इनफ ब्लँक स्पेस किंवा व्हाईट स्पेस जी आहे ही ठेवली पाहिजे. व्हाईट स्पेस अट्रॅक्ट द अटेन्शन ऑफ रीडर. दॅट्स वाय ॲडव्हर्टाइजमेंट uses white and blank space to look uncluttered and pleasing. Next point is illustration. An illustration is an advertisement is a picture or photograph which is used to convey the advertising message. Illustration म्हणजे काय तर बेसिकली ॲडव्हर्टायजेसमध्ये जे प्रोडक्ट आहे जे ॲडव्हर्टाईज करायचं आहे त्या प्रोडक्टचा फोटोग्राफ किंवा त्याचं पिक्चर जे आहे हे तिथे दिलं जातं त्या इलिस्ट्रेशनमध्ये. सो illustration means it is the picture or photograph of that product which is used to convey the advertising message. मग त्या प्रॉडक्टचा फोटोग्राफ किंवा तिथे जे पिक्चर आहे त्यातून ॲडव्हर्टायझिंग मेसेज कन्वे होण्यासाठी ते जे पिक्चर आहे किंवा तो जो फोटोग्राफ आहे हा तिथे यूज केला जातो. अ पिक्चर कॅन कन्वे द मेसेज इफेक्टिव्हली अँड क्विकली. बरेचदा आपण एखादी इन्फॉर्मेशन रीड करण्यापेक्षा त्याचा जो फोटोग्राफ आहे किंवा त्याचं जे पिक्चर आहे की ज्यातून ॲडव्हर्टायझिंग मेसेज कन्वे केलाय ते पिक्चर बघून आपण क्विकली अंडरस्टँड करतो किंवा क्विकली तो मेसेज जो आहे हा लक्षात राहतो. So this is the illustration. Illustration means it is an picture or photograph.